नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्या बॅकग्राऊंडवरती आणि लाईट कंडिशन्सवरती प्लीज जाऊ नका, कारण पनवेलमध्ये 10 दिवसांचा स्ट्रिक्ट लॉकडाऊन घोषित केल्यामुळे मला माझा सगळा ग्रीन स्क्रीन वगैरेचा स्टुडिओ सेटअप सोडून मला माझ्या घरनं रेकॉर्डिंग करावं लागत आहे. एनिवेज, सो आजचा जो आपला विषय आहे त्या विषयाचा उल्लेख मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये केला होता, ज्या व्हिडिओचं नाव होतं की बॅड एज्युकेशन सिस्टीम इट्स ऑल अबाउट लेगसी. तर तो व्हिडिओ आधी तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट रेफरन्स लागेल की मला काय म्हणायचं होतं ते. आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की आपल्याला जर एज्युकेशन सिस्टीममध्ये बदल घडवायचे असतील, आपल्याला एज्युकेशन सिस्टीम चेंज करायची असेल, तर आधी आपल्याला एक स्टुडंट म्हणून इव्हॉल्व्ह व्हावं लागेल, स्टुडंट म्हणून विकसित व्हावं लागेल. परंतु जी थिअरी ऑफ इव्हॉल्युशन जी आहे, जी डार्विननी मांडली किंवा जी आपल्या विष्णू पुराणामध्ये सापडते, की पृथ्वीवरती जीवन जे चालू झालं ते पाण्यातून चालू झालं. म्हणजे सगळ्यात आधी जलचर फक्त होते, मासा म्हणजे हा पहिला अवतार. त्याच्यानंतर उभयचर तयार झाले, जे पाणी आणि जमीन जे दोन्ही ठिकाणी राहू शकत होते. मग मॅमल्स किंवा सस्तन प्राणी तयार झाले, डुक्कर हे त्याचं एक्झाम्पल आहे किंवा तो त्याचा तिसरा अवतार आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला एक माहिती आहे की मग हाफ ह्युमन किंवा पार्शियल ह्युमन, पार्शियल ॲनिमल, नरसिंह, मग वामना, डॉर्फ ह्युमन, मग परशुरामा आणि मग श्रीरामा. थोडक्यात मला सांगायचं असं आहे की प्रत्येक वेळेला जेव्हा एक अवतार विकसित झाला आणि दुसरा अवतार जन्माला आला किंवा दुसरी फेज तयार झाली, त्यावेळेला ती फेज, त्या फेजचे सिम्पटम्स, त्या अवतारचे सिम्पटम्स हे आधीच्या फेजपेक्षा नक्कीच जास्त चांगले होते, जास्त ब्राईट होते आणि जास्त इफेक्टिव्ह होते. ऑफकोर्स त्यालाच आपण विकास होणं किंवा इव्हॉल्युशन होणं असं आपण म्हणतो. आता जेव्हा मी असं म्हणतो की आपल्याला स्टुडंट म्हणून विकसित होण्याची गरज आहे किंवा स्टुडंट म्हणून आपल्याला इव्हॉल्व्ह होण्याची गरज आहे, तेव्हा हा प्रश्न पुन्हा एकदा आपल्यासमोर आहे की ज्याप्रमाणे माशाचं कासव झालं, कासवाचं डुक्कर झालं, डुकराचं नरसिंह, नंतर मग पुढे वामन आणि त्याच्यानंतर मग एक अवतार पुढे पुढे तयार होत गेला, त्याप्रमाणे स्टुडंटचा पुढे काय होणार? वी इव्हॉल्व फ्रॉम स्टुडंट टू व्हॉट? विद्यार्थी म्हणून किंवा स्टुडंट म्हणून आपण विकसित होऊ, पण विकसित झाल्यानंतर आपलं जे काय होईल किंवा जे झालं पाहिजे ते काय असेल किंवा काय असायला पाहिजे याविषयी आज आपण डिस्कस करणार आहोत. सो अजिबात वेळ न घालवता विषयाला हात घालूया. आता स्टुडंट म्हणून इव्हॉल्व्ह झाल्यानंतर किंवा स्टुडंट म्हणून विकसित झाल्यानंतर आपलं काय होणार? तर त्याचा आन्सर आहे ट्रेनी. विल बिकम अ ट्रेनी. ना व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन अ स्टुडंट अँड अ ट्रेनी? आता हे समजून घेण्यासाठी हाच प्रश्न मी एका वेगळ्या पद्धतीने किंवा एका सोप्या पद्धतीने अशा प्रकारे विचारू शकतो की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन डुईंग स्टडी अँड गेटिंग ट्रेंड? म्हणजे अभ्यास करणं किंवा फक्त अभ्यास करणं आणि प्रशिक्षण घेणं याच्यामधला नेमका फरक काय ते आता आपण समजून घेऊया एक उदाहरण बघून. आता समजा मला पोहायला शिकायचं आहे किंवा स्विमिंग शिकायचं आहे आणि मी ॲडमिशन घेतलं BSc स्विमिंग या कोर्ससाठी एखाद्या कॉलेजमधनं. तर माझ्यासमोर जे पहिलं पुस्तक येईल त्या पुस्तकाचं टायटल काय असेल? तर स्विमर्स गाईड फॉर बिगिनर्स ऑफकोर्स. आणि मग त्याच्यामध्ये चॅप्टर्स असतील, धडे असतील, ज्याच्यामध्ये दिलेलं असेल की ह्या कंपनीचेच गॉगल्स वापरायचे बरं का. म्हणजे डोळ्यात पाणी जाऊ नये हा गॉगल्सचा उद्देश नाही. गॉगल ह्या रंगाचे आणि ह्या कंपनीचे वापरायचे, किंवा नाडी असलेली चड्डी स्विमिंगची कंपल्सरी वापरायची, तुम्ही इलॅस्टिकची चड्डी वापरू शकत नाही. अशा म्हणजे ही एक ना दोन ना अशा 1000 कंपल्शन्स आणि रेस्ट्रिक्शन्स त्या गोष्टींवरती असतील. आणि यासारखे अनेक प्रश्न सुद्धा आपल्यासमोर त्या पुस्तकामध्ये आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे अगदी कोणते प्रोडक्ट्स वापरायचे किंवा कोणती इक्विपमेंट्स वापरायची इथपासून तर जमिनीवर आडवं झोपून कसे हातपाय मारायचे, आधी कोणता हात मारायचा आणि कोणता हात पुढे असताना कोणता पाय मारायचा, इथपर्यंत सगळं थिअरेटिकली त्या पुस्तकामध्ये दिलेलं असेल. आता एका स्टुडंटमध्ये आणि एका ट्रेनीमध्ये फरक काय माहिती आहे? एक स्टुडंट पेपरमध्ये किंवा एक्झाममध्ये ह्या सगळ्या गोष्टी अगदी एक्झॅक्टली रट्टा मारून लिहू शकतो. म्हणजे तो अगदी कोणत्या कंपनीचे गॉगल वापरायचे, कशा प्रकारची चड्डी वापरायची, कोणते इयरबड्स वापरायचे, कोणती टोपी वापरायची, हातपाय कसे मारायचे, पाण्यामध्ये कोणतं केमिकल टाकतात ते पाणी शुद्ध होण्यासाठी स्विमिंग पूलमधलं, या सगळ्याविषयी त्याला माहिती असते. पण ॲक्च्युअल पाण्यात पडल्यानंतर तो माणूस गटांगाळ खातो. वाईल जो एक ट्रेनी असतो, जो फक्त अभ्यासापुरता मर्यादित राहत नाहीये, तर तो प्रशिक्षण घेतोय. त्याला पाण्यात टाकल्यानंतर मी असं म्हणत नाही की तो फार सुंदर आणि सुसाट पोहेल किंवा स्विम करेल, बट तो तरंगेल, ॲटलिस्ट तो तरेल, ॲटलिस्ट तो गटांगाळ खाणार नाही. आणि मित्रांनो, हा डिफरन्स आहे एका स्टुडंट आणि एका ट्रेनीमधला. आता स्टुडंट असणं किंवा स्टुडंट होणं हे महत्त्वाचं नाही आहे का? तर तेही महत्त्वाचं आहे. म्हणजे कोणत्या कंपनीची इक्विपमेंट्स चांगली आहेत, कोणती कंपनी चांगले गॉगल्स मॅन्युफॅक्चर करते, कोणती कंपनी चांगले इयरबड्स मॅन्युफॅक्चर करते, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहेच. पाण्यात पडल्यानंतर श्वासावरती कसा कंट्रोल ठेवायचा, हातपाय कसे मारायचे, या सगळ्या गोष्टींचं थेरटिकल नॉलेज आपल्याला असणं हे महत्त्वाचं आहेच. पण ते नॉलेज आपल्याला कधी उपयोगी पडेल? ज्या वेळेला आपण ॲक्च्युअल पाण्यात पडू त्यावेळेला. आपण पाण्यातच पडलो नाही तर आपण फक्त स्टुडंट
या शब्दाच्या अवतीभोवतीच आपण राहू, आपण कधीच ट्रेनी होणार नाही. आणि हेच कारण आहे की आपण ट्रेनी होत नाही. सी कसं आहे, एका स्टुडंटपासून एका प्रोफेशनल इथपर्यंतचा जो प्रवास असतो ना, त्याच्यामधला जो टप्पा असतो तो टप्पा म्हणजे हा ट्रेनी नावाचा टप्पा असतो. आणि हाच टप्पा आपण मिस करतो. आपल्याला काय वाटतं, आपण एक चांगलं स्टुडंट झालो म्हणजे आपण एक चांगला प्रोफेशनल, वी कॅन बी अ गुड प्रोफेशनल. म्हणजे काय, तर मी एक चांगला स्टुडंट झालो, फॉर एक्झाम्पल स्विमिंग या विषयाला मी चांगल्या पद्धतीने स्टडी केलं, पेपरामध्ये लिहून चांगले मार्क मिळवले, तर मग मला इंटरनॅशनल लेवलवरती ऑलिम्पिकसारख्या कॉम्पिटिशनमध्ये ॲज अ स्विमर म्हणून उतरता येईल. अरे पण थिअरेटिकल नॉलेज ते ऑलिम्पिक, याच्यामध्ये मध्ये काही टप्पे असतील की नाही, आणि ते मधले जे सगळे टप्पे आहेत तेच टप्पे किंवा त्या टप्प्यावरती जेव्हा आपण उभे असतो तेव्हा आपण म्हणवले जातो एक ट्रेनी. आणि मग ट्रेनी म्हणून आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी करायला लागतील, की आपल्याला अभ्यास तर ठीक आहे, अभ्यास करायलाच हवा, स्टडी हा पार्ट हवाच, पण त्याबरोबर आपण पहिलं स्विमिंग पूलवरती जाऊन आत उडी मारायला पाहिजे. मग आपल्याला कळेल की आपण किती गटांगळ्या खातोय, आपण जो अभ्यास केलाय तो खरंच आपल्याला इथे कामी येतोय का, जे पुस्तकात दिलंय त्याच्यापेक्षा काही वेगळं ॲक्च्युअल पाण्यात पडल्यानंतर आपल्याला इम्प्लिमेंट करायला लागतंय किंवा वेगळे काही स्किल्स वापरायला लागतात. आणि असं करत करत आपण जेव्हा इव्हॉल्व्ह होतो तेव्हा आपण एका स्टुडंटपासून ट्रेनीपर्यंत इव्हॉल्व्ह होतो, आणि मग ट्रेनीपासून ते आपण एका प्रोफेशनलपर्यंत इव्हॉल्व्ह होतो आणि आपल्याला चांगला जॉब मिळतो, चांगली सॅलरी मिळते. सो इफ यू वॉन्ट अ गुड सॅलरी, अ गुड जॉब, मी असं म्हणेन की समाधानकारक जर तुम्हाला एक नोकरी, जॉब आणि त्याच्यामध्ये पैसे या सगळ्या गोष्टी हव्या असतील, तर स्टुडंटपासून डायरेक्ट मोठी ढेंग टाकून आपण प्रोफेशनलपर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामधला जो हा टप्पा आहे, आपण असं म्हणू की काय म्हणतो, थिअरी ऑफ इव्हॉल्युशन मधला, म्हणजे एका स्टुडंटच्या इव्हॉल्युशन सायकल मधला जो हा मधला टप्पा आहे ट्रेनी टप्पा, तो आपण मिस करता कामा नये. आपण कॉलेजमध्ये असताना ज्याप्रमाणे आपण परीक्षेसाठी अभ्यास करतो त्याचप्रमाणे आपण आपल्या सिलेबसमध्ये असलेल्या किंवा नसलेल्या गोष्टींचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन करून समोर जे रिझल्ट्स येतात ते अनालाइज करून बघायला हवेत, आणि त्यानुसार आपल्यामध्ये थोडे थोडे बदल घडवायला हवेत. आणि जेव्हा आपण हे सगळं करू तेव्हा आपण म्हणाले जाऊ एक ट्रेनी, आणि एक ट्रेनीच फक्त एक प्रोफेशनल होऊ शकतो, एक स्टुडंट डायरेक्ट प्रोफेशनल होऊ शकत नाही. सो हे सगळं मला तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगायचं होतं. आणि आता आपण येऊया त्या सरप्राईजकडे, ज्याचा उल्लेख मी याच व्हिडिओमध्ये काही वेळापूर्वी केला होता. आणि ते सरप्राईज असं आहे की आपण एक कोर्स चालू करतोय, एक क्रॅश कोर्स चालू करतोय, जो की ऑफकोर्स 6 ते 12 तासांचा असेल, प्रॅक्टिकल हँड्स ऑन क्रॅश कोर्स, जो आपण लाईव्ह कंडक्ट करणार आहोत. जो कोर्स तुम्हाला मदत करेल एका स्टुडंटपासून एक डेव्हलपर ट्रेनी होण्यापर्यंत, तुम्हाला तो कोर्स हेल्प करेल. या कोर्समध्ये आपण काय शिकणार आहोत, तर बेसिक प्रोग्रामिंग कन्सेप्ट्स, त्याच्यानंतर डिबगिंग टेक्निक्स, किंवा एक प्रॉब्लेम स्टेटमेंट आपल्यासमोर आलं असता, एक नवीन प्रॉब्लेम स्टेटमेंट आपल्यासमोर आलं असता, त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटच्या अकॉर्डिंग कोड डेव्हलप करणं म्हणजेच लॉजिक बिल्डिंग, या सगळ्या टेक्निक्स आपण शिकणार आहोत, जेणेकरून आपण डेव्हलपर म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग घेण्यासाठी आपण एलिजिबल होऊ. म्हणजे जो काही ट्रेनी हा जो काही ही जी काही फेज आहे त्यातला पहिला टप्पा आपण या कोर्समध्ये शिकणार आहोत. कोर्स टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्यांसाठी. सो मी या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जा, या कोर्सविषयी अधिक माहिती मिळवा आणि त्या कोर्समध्ये बेझिझक एनरोल करा. कारण सगळे आपण घरी आहोत, कोर्स चकटफूमध्ये आहे, क्या जाता है किसी का. झाला तर फायदाच होईल, नुकसान तर आपलं ऑफकोर्स होणार नाही आहे. आणि ऑफकोर्स नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला असेल, जर माझा विचार पटला असेल, तर व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि जर तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करा त्वरित, तातडीने आणि ताबडतोब.